ये मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर यावर्षीच्या ग्रामपंचायत बावकलवाडी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 1 संभाजी वार्डमधून उभा आहे. आणि केवळ मी उभा नाही आहे तर माझ्याबरोबर गावातील प्रत्येक नागरिक माझ्या रूपाने उभा आहे. मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतोय की गावासमोर माझी पार्श्वभूमी, माझा उद्देश हे सगळं क्लिअर व्हावं. आता माझी पार्श्वभूमी सांगताना, मी 15 ऑगस्ट 2019 माझी गावापुढे उमेदवारी जाहीर केली होती की यावर्षीच्या पंचवार्षिकला मी उभा राहणार आहे. त्यानंतरनं आपलं इलेक्शनचा कार्यक्रम लागला, प्रभाग रचना झाली. प्रभाग रचना झाल्याच्या नंतरनं आपल्या वार्डमधून 2 आरक्षण पडले, एक फिमेलसाठी आणि एक मेलसाठी, एक पुरुषासाठी एक महिलेसाठी ओपनमधून. तर त्यानंतरनं मी स्टेप घेतली. गावाचा इतिहास मला माहीत होता, गावातले गावाचं नाव करण्यासाठीच मी इथं आलो आहे. त्या सगळ्या गोष्टी झाल्या. मी माझ्या अपोजिट उमेदवाराकडे गेलो, त्याला रिक्वेस्ट केली की आपण बिनविरोध करून टाकू आपला वार्ड, तू फिमेल दे मी मेल देतो, तू महिला दे मी पुरुष देतो आणि आपलं वार्ड बिनविरोध करून टाकू. त्यावर पुढून रिस्पॉन्स आला की नाही, माझी पण इच्छा आहे, तुझी पण इच्छा आहे, तर आपण इलेक्शन लढू. आणि इलेक्शन लागलं. इलेक्शन लागल्याच्या नंतरनं गावात कार्यक्रम चालू झाला, इलेक्शन लागलं. त्यानंतरनं आपल्या 7 बॉडीमधील प्रभाग क्रमांक 3 आणि 2 5 उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्याच्यानंतरनं मी माझी परत एक स्टेप घेतली, गावात शांतता प्रस्थापित व्हावी, गावाचं नाव व्हावं, यासाठी मी परत एक स्टेप घेतली. आणि पुढील उमेदवाराला माझ्याकडून एका माणसाला सांगून हे केलं की बाबा आपण 2, 2 आणि 3 फॉर्म्युला यूज करू, म्हणजे तू 3 घे मला 2 दे, किंवा तू 2 घे मला 3 दे. याच्यानं आपलं आणि याच्यानं जर बिनविरोध होत असेल तर बावकलवाडी त्यात आपला सहभाग ॲज अ उमेदवार म्हणून, गावाचं नाव म्हणून मी ही स्टेप घेतली. त्यावर त्या तिकडून रिस्पॉन्स काहीच आला नाही आहे. तर हे मी याच्यासाठी सांगतोय कारण की मी गावात शांतता राहावी, गाव बिनविरोध व्हावं यासाठी पूर्णपणे प्रामाणिकपणे खूप प्रयत्न केले. आणि खूप प्रयत्न केले आणि ते प्रयत्न फक्त माझ्या हातात नव्हते तर समोरच्या उमेदवाराच्या पण हातात होते, किंवा सगळ्या त्यांना सपोर्ट करणाऱ्या लोकांच्या पण हातात होते. बरोबर, हे सगळं झालं. हे सगळं झाल्याच्या नंतरनं आता इलेक्शन लागलेलं आहे. 15 आपलं इलेक्शन आहे. माझं चिन्ह छत्री आहे आणि गावातील लोक छत्रीचं बटन दाबून मला प्रचंड मोहमताने विजय करतील याची पण आशा आणि गॅरंटी मला आहे. त्या एकाच गॅरंटीवर, लोकांच्या विश्वासावरच मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे आणि मला पूर्णपणे लोकांवर विश्वास आहे की ते मला प्रचंड बहुमताने निवडून देतील. हे झालं आत्ताच्या पार्श्वभूमीबद्दलचं. मी इकडे का आलोय तर हां, मी गावाचा विकास करायलाच आलोय. याचा अर्थ असा नाही की मी बेरोजगार होतो किंवा मला काहीतरी नाव कमवायचंय किंवा मला पद पाहिजे अशा गोष्टी होत्या, नाही. तर मला खरंच समाजसेवेची आवड आहे आणि ती मी करण्यासाठी मी इकडे आलोय आणि त्यावर मी काम सुद्धा करतोय. हा, आणि म्हणून मी इलेक्शनला पण उभं राहिलं. आता लोक म्हणतील की समाजसेवाच करायची तर इलेक्शनच लढावं म्हणून, असा काही नियम नाही आहे. आय नो दॅट, की मला माहिती आहे की इलेक्शनच लढावं म्हणून काही नियम नाही आहे. पण एक जी लोकतांत्रिक प्रक्रिया बनवली, पंचायत राजने जो एक संघटन तयार केले ग्रामपंचायत, त्याला केंद्र शासन राज्य शासन सगळ्या स्तरावरून जर निधी येत असेल आणि तो चांगल्या पद्धतीने यूज होत नसेल तर मला वाटते की मी तो चांगल्या पद्धतीने यूज करू शकतो, गावाचं नाव करू शकतो. म्हणून मी या प्रक्रियेत पडण्याचा निर्णय घेतलाय. बरोबर, आता हे सगळं करताना मला मत का द्यायचं हा एक सगळ्यांसमोरचाच एक प्रश्न आहे की बाबा तुला मत का देऊ आम्ही. बरोबर आहे, आणि तो लोकांचा हक्क आहे तसा क्वेश्चन करणं किंवा तसा प्रश्न विचारणं आणि मत देऊ तुला का मत देऊ हे सगळं विचारणं. तर मी सांगतो की मला मत का द्यायचं. बरोबर आहे, एक तर उच्च शिक्षित आहे मी, उच्च शिक्षित यासाठी मी उच्च शिक्षित म्हणून हा डिफरन्स नाही करत आहे की जी शिकलेली अडाणी माणसं खराब आहेत, असं माझं म्हणणं नाहीये. उच्च शिक्षित याच्यासाठी की जी आता जे डिजिटलायझेशन सगळं झालंय त्याच्यामध्ये माझा हात चांगला आहे, तो ते मी चांगल्या पद्धतीने हँडल करू शकतो आणि लोकांना त्याचा फायदा करून देऊ शकतो. माझं असं म्हणणं नाहीये की जी शिकलेली माणसं नसतात ती त्यांना काहीच कळत नाही, असं काही नाहीये. ते पण हुशार असतात. प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याच्या त्याच्या स्तरावर
चांगल्या पद्धतीनं काम करतो तो हुशार असतो, त्याबद्दल माझं. तर मी उच्च शिक्षित आहे आणि मी स्वतःला गावासाठी आत्मसमर्पण करून घेतलेलं आहे, मी स्वतःला गावाला अर्पण केलेलं आहे. ठीक आहे, ते तुम्ही 2 वर्षात बघितलंच आहे की मी 100% कॉन्ट्रीब्युशन किंवा 100% वेळ देतो गावासाठी. हां, आता याच्यामध्ये ही विचार करायची गोष्ट आहे की खूप सारी लोक, खूप सारी मुलं बाहेर पण आहेत, ठीक आहे, पण त्यांचं 100% कॉन्ट्रीब्युशन त्यांच्या पद्धतीनं ते कसे पण देत असतील, पण मी तर लोकांच्यात राहून माझं 100% कॉन्ट्रीब्युशन देतो आहे आणि मी आत्मसमर्पण केले. हां, मला नोकरी होती, ती नोकरी मी माझं स्वतःचं ऑफिस पण चालू केलं आहे, मी ते पण बघतोय. मला थोडा जर वेळ समाजासाठी देता येत असेल तर का नाही द्यावा, म्हणून मी गावात आलो, गावाला वेळ देतोय आणि मला वाटतंय की खरंच चेंज व्हावा म्हणून, खरंच बदल व्हावा म्हणून मी माझ्या स्वतःच्यात बदल केलाय आणि तो बदल गावात व्हावा म्हणून मी त्यासाठी प्रयत्न करतोय. बर, तिसरी गोष्ट काय पाहिजे, तर तो अभ्यास आहे का? तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे मी अभ्यास केल्याशिवाय एक पण गोष्ट करत नाही. मग ते तुम्हाला त्याचा अनुभव फ्लॅग होस्टिंग करताना, म्हणजे आपण जो भारतीय झेंडा लावला सगळ्यात उंच ते करताना कळलं असेल, किंवा रस्त्याचं आंदोलन असेल त्याच्यामध्ये कळलं असेल की मी अभ्यासू आहे का नाही ते. त्यानंतर ना चौथी गोष्ट आहे की मला सामान्यांची जाण आहे का? तर तुम्हाला गावातल्या नागरिकांना ते त्याचा पण अनुभव आला असेल खूप साऱ्या गोष्टींमधून की बाबा याला सामान्याची जाण आहे, हा सामान्य माणसाला समजू शकतो. मात संघटन कौशल्य आहे का? सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाणारा मी व्यक्ती आहे का? तर तू ते पण मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवलंय, ते पण मी लोकांना साबित करून दाखवलंय. वाढदिवस असू देत किंवा फ्लॅग होस्टिंग, जो भारतीय तिरंगा झेंडा आपण सगळ्यात उंच लावला ते असू दे किंवा रस्त्याचं आंदोलन असू दे, ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना एकत्र येऊन काम केलंय. म्हणजे मी संघटन कौशल्य पण माझ्यात आहे, ते मी एकत्र लोकांना घेऊन काम करू पण शकतो, हे पण मी तिथं प्रूव्ह केलंय. विश्वासाला पात्र आहे का? तर सगळ्या माणसांना माहिती आहे की माझ्यावर विश्वास न ठेवण्यासारखी एक पण गोष्ट मी आतापर्यंत केली नाही आणि इथून पुढं पण करणार नाही याची मी गॅरंटी देतो. नम्रता, संवेदनशीलता, संयमी आहे का? तर ते तुम्ही, मी त्याची गॅरंटी देऊ शकत नाही का? तर ते लोकांच्या ह्याच्यावरच असतं की लोकांना, तुम्हाला सगळ्याला माहिती की मी संवेदनशील आहे. आत्तापर्यंत तरी मी कोण संयम ठेवला आहे आणि संयम कायमच ठेवणार, कारण की तोच व्यक्ती सक्सेसफुल होऊ शकतो ज्याच्यामध्ये संवेदनशीलता आहे, संयम आहे, आणि त्या क्वालिटीज मी माझ्यात पूर्णपणे उतरवायचा प्रयत्न केलाय आणि करतोय. माझं चरित्र स्वच्छ आहे का? तर आहे, मी पूर्णपणे क्लीन आहे. माझ्या कुठंच काही, म्हणजे माझ्याकडून कुणावर कधी टीका झालेली नाही किंवा मी कुणाला कधी त्रास दिला नाही. कर्तव्य दक्ष आहे का? हां, तर माझ्यावर कोणी पण कोणती पण जबाबदारी द्या ती कर्तव्य पूर्ण पार पाडण्याची माझ्यात एक कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे, तो तुम्ही कधी पण माझा चेक करू शकता. सर्वांना समजून घेतो का? तर हां, हे पण तुम्ही कधी पण बघा. मी ज्यावेळेस गावात असतो किंवा माझ्याकडे कोण काही घेऊन आलं किंवा त्यांचा काही हे असेल, समस्या असेल, तर मी त्यांना पहिल्यांदा समजून घेतो. तर समजून घ्यायची पण क्वालिटी माझ्यामध्ये आहे, जी एका पूर्ण स्वयंपूर्ण एखाद्या माणसात, मी स्वयंपूर्ण नाही आहे पण एक चांगल्या एखाद्या माणसात या क्वालिटीज असल्या तर तो चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. दुसरी गोष्ट, जातपात न मारणारा पाहिजे. तर हां, आपल्या गावात तो टावर होता त्यावर पिवळा, निळा, हिरवा, पिवळा याच्यातच आपण अडकून बसलोय, तर एकच झेंडा आहे आपला भारताचा तिरंगा आणि तोच सगळ्या जातीपातीला एकत्र आणतो. मी जातपात काही मानत नाही, मला त्याच्यामध्ये जास्त काही इंटरेस्ट पण नाही आहे, कारण की सगळी माणसं सेम आहेत, सगळी माणसं एकत्र चांगल्या पद्धतीनं राहत आहेत, तर जाती जातीचा ह्याचा काही प्रश्न येतच नाही आहे, त्याच्यावर मला जास्त विश्वास पण नाही आहे. गावासाठी 24/7 म्हणजे 24 तास उपलब्ध राहील का, पूर्ण वेळ देईल का, तर ते तुम्ही कधी पण चेक करा. आणि मी आत्तापर्यंत तर जिथं पण काय होत असेल तर मी तिथं पहिल्यांदा जातो, त्यांच्या समस्या जाणून घेतो, मग कोणाची भांडणं झाली असतील किंवा कोणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कोण कोणाला त्रास देत असेल, व्हॉट एव्हर, जे आपण पूर्णपणे जितक्या पण गोष्टी आहे त्याच्यामध्ये पूर्ण मी माझा वेळ द्यायचा प्रयत्न केलाय आणि जितकं पण जास्त 100% जितकं कॉन्ट्रीब्युट करू शकतो मी तेवढं केलंय. आता या सगळ्या क्वालिटीज आहेत, मी माझं काम पण 2 वर्ष करतोय, या सगळ्या गोष्टी असून सुद्धा मला नाही वाटत की लोकांनी मला ना करावं, एक उमेद घेऊन आलोय.
लोकांच्या समोर, आणि लोक मला नाराज करणार नाहीत याची पण मला गॅरंटी आहे. आणि कायमच म्हणजे मी 3-4 गोष्टी केल्या गावात, त्या याच्यामध्ये मला हा ओपन सपोर्ट नसेल भेटला, पण आतून सगळ्यांचा सपोर्ट असतो, तो शेवटला देतात लोक. याचा अनुभव मी 2-3 गोष्टींमधून घेतला आहे, आणि यावेळेस पण तेच होईल. आणि त्याच एका विश्वासावर मी माझा फॉर्म भरलाय. आणि लोक म्हणतात ना की जादू झाली किंवा काय झालं, ते यावेळेस होईल ह्याची मला पूर्णपणे गॅरंटी आहे. हे सगळं झालं की काय का आलो, काय करायचंय, काय नाही करायचंय, या सगळ्या गोष्टी. पण हे सगळं करताना थोड्याफार टीका पण माझ्यावर झाल्या, माझ्या कुटुंबावर झाल्या, किंवा वेगवेगळ्या मार्फत लोकांना कन्व्हिन्स करायचा पण प्रयत्न कुठल्या लोकांनी केला. तर त्या पण गोष्टी मला या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात की बाबा, काही लोकांचं म्हणणं आहे की गणेशला मतदान द्यायलाच नको किंवा काय गरज नाहीये किंवा असं तसं त्या सगळ्या गोष्टी. तर का मतदान देऊ शकत नाही, ही कारण मी तुम्हाला सांगतो की कोणतरी मला म्हटलं किंवा की बाबा गणेशने याच्यामध्ये पडायलाच नको, ठीक आहे. तर याचं उत्तर मला असं द्यायचं आहे की का पडायला नको गणेशने याच्यामध्ये, जर गणेशमध्ये त्या सगळ्या क्वालिटीज आहेत, गणेश सगळं काही करू शकतो, गणेशने त्याचं करिअर पण चांगल्या पद्धतीनं बनवलं आहे, आणि तो करिअर पण बघतोय, त्याची फॅमिली पण चांगल्या पद्धतीनं हँडल करतोय, आणि समाजाला वेळ पण देतोय, त्याच्यामध्ये या सगळ्या क्वालिटीज पण आहेत, तो चांगला एक कार्यकर्ता बनू शकतो, गावाला चांगल्या पद्धतीनं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, तर गणेशनं याच्यामध्ये का पडायला नको, हा माझा त्या लोकांना सवाल आहे ज्यांना मला हा प्रश्न इनडायरेक्टली केला की गणेशने यामध्ये पडायला नको, ठीक आहे. दुसरा प्रश्न मला असा पण आला की त्यांनी आम्ही सांगत होतो त्याला की यावेळेस उभा राहू नको, तरी पण तो आमचं न ऐकता उभा राहिलाय. तर पहिली तर एक गोष्ट, हे मी एका उदाहरणाद्वारे सांगू इच्छितो की शेतकरी वर्गातले आपण सगळी माणसं आहे, आपण शेतामध्ये काहीतरी पेरतो. समजा उदाहरणार्थ आपण बाजरी पेरली आहे, ती बाजरी च मोठी झाली, ती आपण बरडून घरात ठेवली आणि ती आता मार्केटमध्ये विकायची आहे, पण तुम्ही म्हणता की ह्यावेळेस विकायला नको, एक 5 वर्षानं आपण विकू, बरोबर आहे. तर 5 वर्षानं जर ती बाजरी विकाय गेलो तर ती खराब होईल, आणि तेच माझ्याबरोबर झालंय. जर मी 2 वर्षापासून काम करून मला स्वतःला प्रूव्ह करायचा प्रयत्न करतोय, कामाच्या बेसवर उभं राहायचा प्रयत्न करतोय, तर मला यावर्षी उभं राहू नको किंवा अजून थांबायला पाहिजे हे मला नाही वाटत की कुणी सांगितलं पाहिजे. आणि ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे, पण माझ्या जर त्या सगळ्या क्वालिटीज दिसत आहेत तर उलट सगळ्यांना मला सपोर्ट करून मला यामध्ये आम्ही तुझ्या बरोबर आहोत याची एक मस्त मला सपोर्ट करून याच्यामध्ये पडायला सांगायला पाहिजे होतं, पण ते न होता मला उलट लोक अशी सांगायला लागली काही लोक की तू याच्यामध्ये पडायला नव्हतं पाहिजे किंवा तू आमचं ऐकायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ग्रामपंचायत इलेक्शन कुठल्या पार्टीच्या अंडर होत नाहीये, ते इंडिव्हिज्युअली होतं आणि कुठली पार्टी त्याला तिकीट पण देत नाहीये, ठीक आहे. तर तो माझा वैयक्तिक प्रश्न होता, तो मी केला, मला कोणाला असं विचारून उभं राहायला पाहिजे होतं असं पण नाही. हा आणि तसं असेल तर मी फॉर्म भरायला जातानाच अख्ख्या गावात जाऊन सगळ्यांना सांगितलं होतं की मी फॉर्म भरायला चाललोय आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर सपोर्ट राहू दे. मी सगळ्याला विचारूनच गेले, तर 1-2 लोकांना सांगायचं की बाबा यावेळेस थांबायला पाहिजे होतं, तर का, तर त्यांना कुठंतरी कमिटमेंट केलेली असती किंवा काय असतं, त्यासाठी मी थांबलं पाहिजे हे मला तर काही म्हणजे ठीक नाही वाटलं. तर त्यांचा प्रश्न असेल, पण त्याच्यावरचं हे एक उत्तर होतं माझं जे लोकांपर्यंत पोहोचणं पण गरजेचं आहे. त्यानंतरनं हे हा एक कुटुंब म्हणून माझ्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची किंवा माझ्या सपोर्टमधल्या माझ्या मित्र परिवारापैकी प्रत्येकाची जबाबदारी त्यांना वाटून घेतली मला निवडून येण्यासाठी. आणि तो त्यांचा त्यांना माझ्यावर एक दाखवलेला एक विश्वास आहे, ते त्यांच्या पद्धतीनं त्यांच्यानं ते क्रिएट करतायत. आता याच्यामध्ये काही जणांचं असं पण आलं की हे तर म्हणजे माझे चुलते तात्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या सिच्युएशननुसार कॉन्ट्रीब्युट गावासाठी केले, त्यांच्या पातळीवर त्यांना प्रयत्न केले, जे पण काय असेल
आणि प्रत्येक माणूस सिच्युएशन नुसार वागत असतो. तर काही जणांचं असं म्हणणं आलं की नाही ते तर तात्यांचं पिल्लू आहे आणि निवडून दिल्याच्या नंतर ना ते त्यांचंच ऐकणार आणि जे माग आहे तेच पुढे. तर पहिली तर गोष्ट, मी पिल्लू तर जरूर आहे तात्यांचं, फक्त मी डिसिजन माझ्या इच्छाशक्तीवर घेतो. जे समाज हिताचं असेल त्या समाज हिताच्या फेवरमध्ये जे पण काही डिसिजन असेल ते मी घेतो. मग माझ्या अगेन्स्ट माझी फॅमिली जाऊ दे किंवा माझे मित्रपरिवार जाऊ दे, ते मी घेत असतो जे समाज हिताचं आहे. आणि याचा अनुभव खूप साऱ्या माझ्या मित्रांना पण आला असेल, मग तो रोडच्या याच्यामध्ये आला असेल की किंवा महावाढदिवसामध्ये आला असेल किंवा कधी पण. आता त्याच्यामध्ये पहिल्या महावाढदिवसाला मला खूप विरोध झाला, पण ते मी करून दाखवलं. ठीक आहे, संकट कधी येत नाही, संकट कायमच येतात, पण त्याच्यावर मात करून जो पुढे जातो तोच खरा माणूस असतो ना. त्यामुळे तात्यांचा तर विषयच नाहीये. आणि जिथं तात्या, समजा तात्यांचा मला सपोर्ट आहेच तो राहील, आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाचा मला सपोर्ट आहे आणि त्यांचा जो विश्वास आहे तोच मी पूर्ण करून दाखवेल. बाकी पिल्लू वगैरे ते काय नसतं. आणि दुसरी गोष्ट, मी तेच करतो जे समाज हिताचं असतं, त्यामुळे ह्यांचंच पिल्लू आहे त्यांचंच पिल्लू आहे ते हे या सगळ्या गोष्टी पुढच्या पण माणसांनी बोलायला नकोत आणि त्या ठीक नाहीत. का तर मी पूर्ण संयमाने जर हे सगळं करतोय तर त्यांना पण एक संयम दाखवावा, कुणावर टीका टिप्पणी करू नये अशी माझी इच्छा आहे. त्यानंतरनं काही लोक जी आपल्या भल्यासाठी बोलतात ते लोक सांगतात की राजकारण चांगल्या लोकांसाठी नाहीत. नाही, मग मला असा प्रश्न पडतो की मग गांधीजी चांगले नव्हते, सुभाषचंद्र बोस चांगले नव्हते, किंवा हर एक माणूस ज्यानं स्वातंत्र्यासाठी लढा दिला ते चांगले नव्हते का? पंडित जवाहरलाल नेहरू चांगले नव्हते, नरेंद्र मोदी चांगले नाहीत. हां, प्रश्न आहे की राजकारणात खूप साऱ्या आलटापालट ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो. त्यांचं पण सांगणं बरोबर आहे की राजकारण चांगल्या माणसांसाठी नसतं, पण हे करायला पाहिजे का? तर ह्या राजकारणावर किंवा ह्या लोकशाहीनं दिलेल्या याच्यावरच आपली सगळी भारताची सिस्टीम चालते. आणि ती सिस्टीम चांगल्या पद्धतीनं चालवायची असेल तर त्याच्यामध्ये चांगल्या माणसांनी येऊन काम करणं खूप महत्वाचं आहे. त्यातली त्यात तरुण पिढीनं येऊन खूप काम करणं महत्वाचं आहे. हा विषय वेगळा आहे की आत्ताच्या इलेक्शनला मला खूप जागेवरून त्या पद्धतीचा तरुणांचा अर्ध्या तरुणांचा सपोर्ट भेटला नाही. आता तो का भेटला नाही मला त्याच्यात जायचं नाही, किंवा तो मी पण तरुण आहे, माझ्यात पण इच्छाशक्ती, मी पण मला स्वतःला प्रूव्ह केलंय. आणि त्यामध्ये मला खरंच आशा होती की मला सपोर्ट भेटेल, तर तरुणांचा पण अर्ध्या तरुणांचा मला सपोर्ट भेटला नाही, अर्ध्यांचा भेटलाय. ज्यांना माझं आवडलं त्यांना मला सपोर्ट केलाय. आणि चांगल्या लोकांनीच उलट राजकारणात यावं का, तरच चांगलं काय होऊ शकतं. अदरवाईज हे असंच चालेल. पण मी तर आलोय आणि मला तुमच्या सगळ्यांची सपोर्टची गरज आहे, ते तुम्ही 100% मला देणार याची पण मला गॅरंटी आहे. ठीक आहे, तिसरी नंतरची गोष्ट अशी आहे की मी खूप वेळा ऐकलंय डायरेक्टली इनडायरेक्टली की गावाला केसकर चालत नाहीत. आता का चालत नाहीत मला माहीत नाही. ठीक आहे, आणि मला त्याच्यावर डिस्क्रिप्शन पण द्यायचं नाही. पहिली तर गोष्ट तुम्ही डिफरेन्शिएटच करू नका की केसकर, माळी, जाधव हे ते तसं डिफरेन्शिएट करून काहीच नाही होणार आहे. तो पर्टिक्युलर माणसाच्या ती इच्छाशक्ती आहे का, तो काम करू शकतो का, त्यानं स्वतःला प्रूव्ह केलं का, या सगळ्या गोष्टी बघा ना. कोण काही करत असतं तर त्यांच्या सिच्युएशन नुसारचा प्रश्न असतो. सगळ्याच गोष्टी आपल्याला आवडतील किंवा सगळ्याच गोष्टी चांगल्या होतील असं पण नसतं. आणि ते जर आपण ग्रह म्हणजे ऍक्सेप्ट केलं तरच आपण पुढे जाऊ शकतो, अदरवाईज हे सगळं प्रॉब्लेमॅटिक आहे. तर केसकर का चालत नाहीत मला माहीत नाहीये, पण केसकर चालतील इथून पुढे आणि केसकर काहीतरी चांगलं करून पण दाखवतील याची गॅरंटी मी तुम्हाला देतो माझ्या शब्दामार्फत. त्यानंतरनं आम्हाला आमच्या कुटुंबाचं ऐकावं लागेल. हां, जरूर तुम्ही तुमच्या कुटुंबाचं ऐका, चांगली गोष्ट आहे. पण मला हे कळत नाही आहे की हे गावच माझं कुटुंब आहे, हे गाव माझं कुटुंब आहे. कारण की जर माझं कुटुंब नसतं तर मी माझ्या फक्त कुटुंबाचाच वाढदिवस केला असता, मी अख्ख्या गावाचा वाढदिवस का केला? तर मी या गावातल्या प्रत्येक
आईला माझी आई मानतो, प्रत्येक पुरुषाला माझा वडील मानतो, म्हणूनच तर मी गावासाठी हा सगळं केलं. मग तुमचं वेगळं कुटुंब झालंच कसं, मी त्याच कुटुंबाचा एक प्रतिनिधी आणि म्हणून तुम्हाला सपोर्ट करावा ही माझी इच्छा आहे. त्यानंतर न आम्ही शपथ घेतलीये हे पण ऐकायला भेटतं. हा शपथ घेतात लोक, म्हणून तर मी शपथ घ्यायचा कार्यक्रम सोडून दिला, म्हणून तर मी पैसे वाटायचं जेवाय द्यायचं ह्याच्यामध्ये जास्त पडलो नाही का, तर मी इथं लोकांना त्रास द्यायला नाही आलो, लोकांचा त्रास कमी करायला आलोय. आणि शपथ वगैरे ठीक आहे, शपथ आणि चुकीच्या गोष्टी चांगल्या गोष्टी या देवांकडून पण झाल्या, त्याच्यात महाभारत जर तुम्हाला माहित असेल ते खूप सारे उदाहरण आहे त्यामध्ये. शपथ घेतलीये ठीक आहे, नो प्रॉब्लेम, पण जर मी चांगलं काम करतोय माझ्यामध्ये एक पण निगेटिव्ह गोष्ट नाहीये, तर मला तुम्ही शपथ घेऊन पण मतदान द्यायला प्रॉब्लेम नाहीये. मला मतदान द्या का, तर मी चांगल्यासाठी आलोय. आणि जिथं चांगल्यासाठी आपण म्हणतो ना की जर कोणाचं चांगलं होत असेल तर खोटं बोललं तरी चालतं, थोडंफार खोटं बोलावं लागतं, ठीक आहे, इट्स ओके, नो प्रॉब्लेम. पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की 100% माझं टार्गेट आहे की गावाचा विकास करणार आणि गावाला महाराष्ट्रातलं टॉप 10 मध्ये आणायचा प्रयत्न माझा असेल पुढील 5 वर्षामध्ये. तर फक्त तो प्रयत्न मी त्याच वेळेस करू शकेल चांगल्या पद्धतीने जर मी त्या 7 बॉडीमध्ये आत गेलो तर. त्यानंतर काही लोक असे म्हणले की तू तुझं करिअर करावं. मी करिअर कधी नाही केलं, मी याच्या माझी 5 वर्षाची डिग्री कम्प्लीट केली आहे. मी डिग्री कम्प्लीट केल्याच्या नंतरनं मी इथं आलोय. माझं स्वतःचं मी लोणंदला ऑफिस काढलंय त्रिकालदर्शी आर्किटेक्ट म्हणून, आणि मी माझ्या साईड सांभाळतोय. मग करिअर राहिलंच काय नाही, हे सगळं करून जर मला समाजासाठी टाइम द्यायला भेटतोय प्रामाणिकपणाने, तर याच्यामध्ये कुणाला काय प्रॉब्लेम नसावा अशी माझी इच्छा आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगेल की हा ते माझ्या भल्यासाठी सांगतात की तुझं करिअर कर, मी त्यांना पॉझिटिव्हलीच घेतोय. फक्त मी हे सांगतोय की मी तुम्हाला त्या दोन्ही गोष्टी प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीने करून दाखवेल. काही लोक अशी पण म्हटली की थोडं काम काही केलं तर एवढ्या उड्या मारायला लागला. मी उड्या तर मारतच नाहीये आणि मला त्यात काही जास्त इंटरेस्ट पण नाहीये उड्या मारा. माझा इंटरेस्ट, माझा आनंद त्या गोष्टीमध्ये जिथं लोक खुश असतील, लोक जिथं खुश असतील तो माझा आनंद आहे. उड्या मारायला मी कधी स्टंटबाजी केली नाही किंवा काही केलं नाही आणि मला त्यात जास्त इंटरेस्ट पण नाहीये. हा जी पण काही थोडी कामं तुम्हाला वाटतायत ती माझ्या हाताने झाली, माझ्या सहकार्यांच्या हाताने झाली, सहकारी नसते तर मी तेवढं पण नसतं करू शकलो. तर पण माझं असं म्हणणे जे पण काय ही लोक म्हणताय, जो पण काय तो पुढचा समोरचा XYZ माणूस म्हणतोय, तर त्यानं स्वतः किती कॉन्ट्रीब्युट केलंय हे पण बघावं गावासाठी, ते इम्पॉर्टंट आहे. जर त्याचं कॉन्ट्रीब्युशन 0 तर त्याला दुसऱ्यावर बोट उचलायचा काहीच अधिकार नाहीये. त्यानंतर इलेक्शन मध्ये पडणं, राजकारणात पडणं हे तुझं काम नाहीये. ठीक आहे, माझं काम नसेल राजकारण, तुम्ही ज्या पद्धतीनं बघताय त्या राजकारणात घुसणं माझं काम नसेल कदाचित, पण जे राजकारण मी माझ्या डोळ्यांना बघतोय, जे राजकारण या देशाचं आहे ते बघितलं तर ते मी करू शकतो आणि याची पूर्ण गॅरंटी तुम्हाला पुढील 5 वर्षांमध्ये दिसेलच, ते मी करू शकतो आणि ते प्रूव्ह करण्याचा पूर्ण प्रयत्न माझा असेल. त्याच्यानंतर न गणेशला तर 50 पण मतदान पडून देणार नाही. ठीक आहे, तो तुमचा कॉन्फिडन्स आहे, तुमचं जर म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स एवढा आहे तर तुमचं जर उद्या चाललं तर तुम्ही मला एक पण माझं स्वतःचं पण मतदान पडून देणार नाही याची पण मला गॅरंटी का. तुम्ही छंद मानला तर काही करू शकता हा, पण माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे, मला लोकांवर विश्वास आहे. तुम्ही भले मला 50 जाऊन नाही देणार, पण लोक मला कुठं घेऊन जातील ते सांगतील. 18 तारखेला आपल्याला कळेल, मग ती हार असेल किंवा जीत असेल मला सगळं काय मान्य, कारण की तो जनतेचा कौल असेल. हारलो तरी ऍक्सेप्ट करेल, तेवढी माझ्या ताकद आहे की हार पण पचवू शकतो आणि जीत पण पचवू शकतो. फक्त संयमाने सगळं करावं, कोणाला हर्ट न करता, कोणाला त्रास न देता. कोण कोणाला त्रास देतच नाहीये, पण एक चांगल्या पद्धतीचं एक राजकारण व्हावं जे आपल्या महाराष्ट्राचं एक कल्चर आहे, त्या पद्धतीनं आपण सगळ्यांना खेळावं असं मला वाटतंय. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत्या ज्या क्लिअर करणं खूप महत्वाचं होतं. इथून बाहेर राहणाऱ्या लोकांसाठी, गावातल्या लोकांसाठी, खास करून तरुणांसाठी आणि सर्वच गावकरी लोकांसाठी ते क्लिअर करणं माझं काम होतं, माझं एक
रिस्पॉन्सिबिलिटी होती म्हणून मी ती क्लिअर केली ॲज अ उमेदवार म्हणून. मी परत एकदा सांगतो की मी आर्किटेक्ट गणेश विमल दादा केसकर, प्रभाग क्रमांक 1 संभाजी वार्ड मधून यावर्षीची ग्रामपंचायत निवडणूक लढवित आहे. आणि मीच नाही लढवत आहे तर माझ्याबरोबर खूप सारी गावातील प्रत्येक नागरिक माझ्या रूपाने ती निवडणूक लढवत आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन क्षत्रिया चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि मला प्रचंड बहुमतांनी विजयी करावं. मला म्हणजे तुम्हालाच प्रचंड बहुमतांनी विजयी करावं. माझी गॅरंटी असेल जर पुढच्या 5 वर्षात मी तुम्हाला माझ्या आणि तुमच्या स्वप्नातलं जर गाव बनवून नाही दिलं तर मी पुढील निवडणुकीत उभं राहणार नाही. गावात पण मी राहायची माझी इच्छा होणार नाही. का तर पंचक्रोशीतून एवढा विश्वास माझ्यावर लोकांनी दाखवला आहे. तो त्या विश्वासाला पात्र होण्यासाठी मला हे करावंच लागेल आणि ते मी करून दाखवेल. तेवढी माझी इच्छाशक्ती आहे आणि मी ते करून दाखवू शकतो हे पण तुम्हाला माहिती आहे. तर मला नाही वाटत की कुठलंच पॉइंट असा आहे की माझ्या मला मत न देण्यासाठी तुमच्या समोर असेल किंवा असेल. या पूर्ण व्हिडिओद्वारे मी कोणाला जर हर्ट केला असेल किंवा माझ्याकडून काही अपशब्द गेले असतील तर मी याच व्हिडिओद्वारे सगळ्यांची क्षमा मागतो. आणि जो आपला काही लोकशाहीचा जो सण आहे 15 तारखेला मतदानाचा, तो सण सगळ्यांना एन्जॉय करत शांततेत पार पाडावा. आणि आपापल्या जे प्रिय मतदार किंवा प्रिय उमेदवार जो तुमचा असेल, दोघंजण आम्ही कामच करणार आहे. आम्ही त्यासाठीच उभं राहिले. माझी कोणावर टीका करण्याची इच्छा पण नाही आणि सगळे इच्छा आहे म्हणूनच उभे राहतात. पण जो पण काय तुमचा लाडका उमेदवार असेल त्याला तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा. आणि त्याच्यावर एक गावाची जबाबदारी त्याच्यावर द्यायचा एक विश्वास त्याच्यावर दाखवा अशी मी आशा तुमच्या समोर व्यक्त करतो. आणि 15 तारखेला छत्रीसमोरचं बटन दाबाल याची एक आशा व्यक्त तुमच्या समोर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.